सोयीने मिळेल अशा पद्धतीने त्यांच्या चोचींचा आकार असतो. म्हणून सापासारख्या प्राण्यांची शिकार करणाऱ्या गरुड, घार यांची चोच अणकुचीदार, तर जमिनीवरचे किडे खाणाऱ्या सुतार पक्ष्याची चोच सरळसोट असते. शिंजीर पक्षी फुलामधला मधुरस चोखतात म्हणून त्यांची चोच लांब आणि बाकदार असते. पक्ष्यांच्या चोची पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. पक्ष्यांच्या चोची पुराणातून असे समजते की प्रत्येक जीवाला विशिष्ट असं स्थान आहे आणि त्या स्थानावर तो जीव राहावा म्हणून निसर्गाने त्याला काही हत्यारं दिली आहेत. पक्ष्यांची चोच हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक पक्ष्यांची चोच त्याच्या अधिवासाप्रमाणे अन्नानुसार बदलताना दिसते. ज्याने चोच दिली तो चाराही देतो या म्हणीचा अर्थ. ईश्वराने आपल्याला पोट दिले तर जगण्यासाठी लागणारे अन्न पण तोच देईल. तसेच ईश्वराने पक्ष्यांना चोच दिली तर त्याच्या चोचीत चारा म्हणजेच त्या पक्ष्यांना लागणारे अन्न देखील ईश्वर देईल. याचा अर्थ आपण मेहनत करायची नाही असा होत नाही. आपल्याला मेहनत करावी लागेल. ईश्वर आपल्याला अन्नापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवेल. प्रश्न 6 खालील वाक्यातील क्रियाविशेषण अधोरेखित करा. सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. क्रियाविशेषण आरामात. बहिणाबाईंनी सुग्रणीच्या चोचीचं अचूक वर्णन केले. क्रियाविशेषण अचूक. तुम्ही पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण करा. क्रियाविशेषण बारकाईने. घार आपली शिकार घट्ट पकडते. क्रियाविशेषण घट्ट. प्रश्न 7 पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावांची यादी करा व त्या पक्ष्यांच्या नावासमोर त्याचे वैशिष्ट्ये लिहा. हॉर्नबिल सर्वात अधिक वैशिष्ट्यपूर्ण चोच. फ्लेमिंगो चोच मध्येच वाकडी. गरुड, घार, ससाना अणकुचीदार चोच. सुतार, हुक्को सरळसोट चोच. सनबर्ड्स फुलांमधला मधुरस चोखतात. पोपट चोचीचा उपयोग पायासारखा करतो. खंड्या व वेडा राघू चोच सरळसोट. सुगरण कलात्मक घरटे विणते. शिंपी चोच सुईसारखी पातळ व टोकदार. फिंच
13 जाती आणि त्यांच्या चोचींचे अन्नाप्रमाणे आकार व प्रकार वेगवेगळे असतात. खेळूया शब्दांशी. खाली दिलेल्या चित्रांसाठी योग्य विशेषणे सुचवा व त्याखालील चौकटीत लिहा. सुंदर गुलाब. रंगीबेरंगी मोर. आपण समजून घेऊया. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. राजपुत्र, राजाचा पुत्र. क्रीडांगण, क्रीडेकरिता अंगण. अष्टकोन, 8 कोणांचा समूह. अयोग्य, नव्हे योग्य. खालील म्हणी पूर्ण करा. मूर्ती लहान पण कीर्ती महान. शीतावरून भाताची परीक्षा. सुंठी वाचून खोकला गेला. रात्र थोडी, सोंगे फार. दोघांचे भांडण, तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ, 1.25 लाखाची. घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे आड, तिकडे विहीर. काखेत कळसा, गावाला वळसा. थेंबे थेंबे तळे साचे. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. हातच्या काकणाला आरसा कशाला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.